प्रकल्पातील प्रकल्प बाधित नागरिकांचं पुनर्वसन व सुविधांबाबतचे प्रश्न प्राधान्याने सोडवा असे आदेश पालकमंत्री नितेश राणे यांनी सिंधुदुर्ग नगरी येथे घेतलेल्या प्रकल्प बाधितांच्या आढावा बैठकीत अधिकाऱ्यांना दिलेत। देवगड तालुक्यातील मनसे गावात काळतोंडे हा दुर्मिळ आणि लाजऱ्या स्वभावाची प्रजाती असलेला साप सापडला आहे। आमदार स्थानिक विकास कार्यक्रम सन 2025-26 मधून माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयासाठी विंधनविहीर मंजूर केली आहे। माकडांचा उपद्रव रोखण्यासाठी त्यांची नसबंदी करण्याबाबत सरकारनं निर्णय घेऊन तशी परवानगी वन खात्याला द्यावी अशी मागणी शासनाकडे करणार असल्याची माहिती माजी खासदार सुधीर सावंत यांनी दिली आहे। जिल्ह्यात सुरू केलेला एआयचा उपक्रम नागरिकांमध्ये परिवर्तन घडवणारा असल्याचं मत पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केलं आहे। सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातील सिटी स्कॅन सेवा बंद आहे। सरकारकडून पेमेंट थकलं गेल्यानं सेवा बंद असल्याची माहिती मिळते। कोकणातील वारकऱ्यांसाठी 1 ते 10 जुलै या कालावधीत सावंतवाडी पंढरपूर विशेष गाडी सुरू करण्यात यावी अशा मागणीचं निवेदन अखंड कोकण रेल्वे प्रवासी सेवा समितीचे सचिव अक्षय महापती यांनी रेल्वे बोर्डाला दिलं आहे। राज्यातील राजकीय घडामोडींना नवा रंग देणारं वक्तव्य मंत्री संजय शिरसाट यांनी पुण्यात केलं आहे। जर शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मला भेटायला बोलावलं तर मी नक्की त्यांच्या भेटीला जाईन असं मोठं विधान त्यांनी केलं आहे। वेंगुर्ले तालुक्यातील परोळे भागात मुसळधार पाऊस आणि वादळामुळे सुतारवाडी येथील कृष्णा भिवा मेस्त्री यांच्या घरावरती जुनं वडाचं झाड उन्मळून पडलंय। त्यामुळे घराचे प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय। नुकतंच त्यांच्या भावाचं अल्प आजाराने निधन झालं। त्यातून सावरत असताना ही नैसर्गिक आपत्ती त्यांच्यावरती कोसळली आहे। मुंबईत भाजपमधील अंतर्गत धुसफूस चव्हाट्यावरती आले। विशेष म्हणजे मंत्री आशिष शेलार यांच्या गाडीसमोरच भाजपचे पदाधिकारी समोरासमोर आले। यावेळी मोठा राडा झाला। लिंग गुणोत्तरामध्ये यंदा भारताची घसरण झाल्याचं वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने प्रसिद्ध केलेल्या अहवालातून समोर आलंय। शुक्रवार 13 जूनला सोन्याच्या किमतीत सुमारे 1775 रुपयांची वाढ झालेली दिसून येते। कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यात अतिग्रहित एका लॉजवरती एका महिलेचा प्रेकरानं खून केलाय। आरोपीने हातोडीने वार करून तिची हत्या केली। पोलिसांनी आरोपी प्रेकराला अटक केली आहे। कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील खेबवडे येथून वनाळी केनवडेपर्यंत शक्तीपीठ महामार्गासाठी खांबांचा सर्व्हे करण्यास आलेल्या महावितरणच्या 2 कर्मचाऱ्यांना केनवडे येथून पकडून शेतकऱ्यांनी जाब विचारत सर्व्हे बंद पडला। त्यामुळे शेतकरी आणि सरकार यांच्यामधील संघर्ष आणखी वाढणार आहे। शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती गेल्या 8 जूनपासून प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे। उपोषणाच्या 6व्या दिवशी मृदू व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी गुरुकुंज ओझरी येथे उपोषणस्थळी भेट दिली। यावेळी त्यांनी बच्चू कडू यांना उपोषण मागे घेण्याची विनंती केली, पण ती हुडकावून कडू यांनी जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही असा निर्धार व्यक्त केला आहे। गुहागर तालुक्यातील नरवण गावात पडलेल्या पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली। मात्र हा पूर मानवनिर्मित असल्याचा आरोप येथील ग्रामस्थांनी केला आहे। तसंच महावितरण वीज कंपनीने चुकीच्या पद्धतीने टाकलेल्या पाईपलाईन आणि रस्त्यांची गटार विचारात न घेतल्यामुळे रस्ता होऊन गेला आणि संपूर्ण गावात पाणी शिरल्याचं ग्रामस्थांकडून सांगितलं जात आहे। नांदेडच्या लोहा तालुक्यातील नसरत सावरगाव परिसरात मन हिरावून टाकणारी दुर्दैवी घटना समोर आली। अवघ्या 48 तासात एका शेतकरी कुटुंबातील 2 कर्त्यांचा अंत झाला। या कुटुंबातील 27 वर्षीय तरुणानं आत्महत्या केल्यानंतर 2 दिवसांनी कुटुंबप्रमुख वडिलांचा मृत्यू झाला। त्यावेळी आईला हृदयविकाराचा झटका आल्यामुळे रुग्णालयात दाखल करावं लागलंय। उपचाराच्या बहाण्यानं 16 वर्षीय मुलीचा विनयभंग करणाऱ्या डॉक्टरला शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली आहे। आरोपीविरोधात विनयभंग व पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे। या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस अधिक तपास करत आहेत। गोवंडी परिसरात हा प्रकार घडला आहे। अहमदाबाद दुर्घटनाग्रस्त विमानाच्या मलब्यामधून एक डिजिटल व्हिडिओ रेकॉर्डर आढळून आला आहे। त्यालाच ब्लॅक बॉक्स देखील म्हटलं जातं। त्यामुळे आता या ब्लॅक बॉक्समधून विमानाच्या अपघाताचं रहस्य उलगडण्यास मदत होणार आहे। आम्ही तुमच्या मुलाला ऑस्ट्रेलियामध्ये नोकरी लावतो, मोठ्या पगाराची नोकरी मिळेल। यापूर्वी अशा प्रकारे अनेक मुलांना ऑस्ट्रेलियात नोकऱ्या लावल्या आहेत असं सांगून एकाच कुटुंबातील 3 इसमांनी डोंबिवलीतील सारस्वत कॉलनी भागातील एका सेवानिवृत्त ज्येष्ठ नागरिकाची 20 लाख रुपयांची फसवणूक केली आहे। मीरा रोड येथे एका प्रियकरानं प्रेयसीची चाकूने गळा चिरून हत्या केल्याची घटना गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे। त्या संदर्भात मीरा रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे। आरोपीला पोलिसांनी अवघ्या 4 तासात अटक केली आहे।
ठाणे वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांच्या अंगावरती रिक्षा घालण्याचा प्रयत्न गुरुवारी रात्री झाला। या घटनेत पंकज शिरसाट जखमी झाले असून त्यांच्यावरती खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत। रिक्षाचालकाला अडवताना हा प्रकार झाल्याचं उघड झालं असून रिक्षाचालकाला पोलिसांनी अटक केली आहे। फडणवीसांना उद्धव राजना एकत्र येऊ द्यायचं नाही असं मत काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलं आहे। इस्रायलने इराणवरती केलेल्या हल्ल्यानंतर आखाती देशांमध्ये पुन्हा एकदा तणाव वाढलाय। यासोबतच जागतिक बाजारात कच्च्या तेलाच्या किमतीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे। शिक्षण संस्थांमध्ये होणारे रॅगिंगसारखे अनुचित प्रकार रोखण्यासाठी विद्यापीठ अनुदान आयोगानं लागू केलेली नियमावली अनेक संस्थांमध्ये गांभीर्याने घेतली जात नाही। याबाबत UGCनं मागवलेले अहवाल सादर करण्यात IIT मुंबई, रतन टाटा, महाराष्ट्र राज्य कौशल विद्यापीठ आणि पुण्यातील स्पायसर ॲडव्हान्टेज विद्यापीठ यांसह देशभरातील 89 संस्थांनी कुचराई केल्याचं समोर आलंय। त्यामुळे UGCने या सर्व संस्थांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे।